नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाटा भजी कशा पद्धतीने बनवायची ते पाहणार आहोत। अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे। कोटिंग पण बघा किती छान बसले बटाट्यावर। तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर मी ह्या साईजचे 2 बटाटे किसून घ्यायचे आहेत आपल्याला। मी किसणीच्या सहाय्याने घेतलेले आहेत, तुम्ही चाकूच्या सहाय्याने सुद्धा घेऊ शकता। तर आपण थोडंसं प्लेटमध्ये पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा बटाटे म्हणजे काप पाडून घ्यायचे आहेत बटाट्याचे आपल्याला, म्हणजे वरचा जो बटाट्याचा स्टार्च असतो तो पूर्ण निघून जातो आणि बटाट्याचे काप जे आहेत ते काळे पडत नाहीत। तर आपण त्याला 2 ते 3 वेळा आता धुवून घेऊया स्वच्छ। तर ह्याला साईडला ठेवून मी 1.5 वाटी होईल एवढं बेसन घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। हे आता आपलं पीठ मिक्स झालेलं आहे। आता आपण थोडं थोडं पाणी करून त्याच्यात पाणी घालून आपण थोडं पाणी घालून आपण पीठ तयार करून घ्यायचं आहे। पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण करायचं नाही, अशा पद्धतीने ठेवायचं आहे। तर चला मग आता तेल गरम झाले का बघूया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने पिठामध्ये बुडवून काप तेलामध्ये सोडायचे आहेत। हे बटाटे म्हणजे भजी फ्राय होण्यासाठी अगदी 3 ते 4 मिनटं लागतात, पटदिशी फ्राय होतं। मी अगदी लो फ्लेमवर फ्राय केलेले आहेत। कुरकुरेही होतात लो फ्लेमवर आणि पचलेही जातात छानपैकी। तर बघा आता आपली भजी तयार आहेत। तर आता आपण यांना काढून घेऊया। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा। तर अशा पद्धतीने आपण सगळी भजी फ्राय करून घ्यायची आहेत। दोन बटाट्यामध्ये भरपूर भजी तयार होतात, तुम्ही बघू शकता। भजी कशी टम्म फुगलेली आहेत। तर आपली भजी फ्राय झालेली आहेत। तर आता आपण प्लेट लावून घेऊया। भरपूर भजी तयार होतात, तुम्ही बघू शकता। मी शेंगदाणा चटणी सर्व केलेली आहे भज्यांच्या सोबत। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा। धन्यवाद।